जय व राज दोघे सोबती शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. जय व राज दोघे सोबती शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला.